हा महाप्रसादाचा सभागृह आहे आणि मंदिर जे आहे ते आपलं इकडे आहे. तर इकडे आता आपण जातोय. तर मित्रांनो आत्ता दर्शन झालं आहे आणि प्रसाद वगैरे घेऊन आपण बाहेर परत आलो. बघा भक्तगण कशी प्रतीक्षा आहे. गर्दी खूप आहे पण छान झालं. तर आता आपण महाप्रसादासाठी रांगेत जातोय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ही महाप्रसादासाठी लाईन आहे आणि कसं होतं महाप्रसाद? महाप्रसाद एक नंबर. आणि भाजी जी होती ना ती पण खाली एकदम टेस्टी होती ना. डाळ तर मी पिऊन खाल्लंय. सॉलिड डाळ पण मस्त. एक नंबर आहे. मस्त जेवण. मस्त प्रसाद पण मस्त. तर मित्रांनो सोलापूर दर्शन बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल तर्फे हा पूर्ण प्रवास जो आहे तर आम्ही केला आणि शेवटचं दर्शन आम्ही इकडे अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं घेतलं. मिरची घेतली, प्रसाद घेतला. खूप छान असा प्रवास झाला. पहिला आपण पंढरपूरला जाऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर सिद्धरामेश्वर, तुळजापूरला भवानी देवीचं दर्शन केलं आहे. अक्कलकोटला आलं. खूप छान प्रवास झाला. आणि जर तुम्हाला या प्रवासात यायचं असेल तर बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे सगळे डिटेल्स मी स्क्रीनवर पण देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. तर तिकडे जाऊन त्यांना संपर्क करा. खूप छान व्यवस्था करतात. जेवणापासून राहण्यापासून पूर्ण ट्रॅव्हल्स आणि खूप छान सोय आहे. नक्की या यांच्यासोबत. आणि माझे व्हिडिओ आणि सगळे व्लॉग आवडले असतील तर ते पण तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो सोलापूर देवदर्शन बाय बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी हा भक्तिमय प्रवास आम्हाला घडून आणला. मी स्वतःला लकी समजतो की प्रवासात खूप छान गोड माणसं मला मिळाली. प्रवास पण ह्यांच्यासोबत कसा गेला कळलं पण नाही. सगळ्या व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबवर टाकलेले आहेत. पंढरपूर, तुळजाभवानी, सिद्धरामेश्वर आणि अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज त्या सगळ्या व्हिडिओ नक्कीच बघा. यूट्यूबवर सगळ्या व्हिडिओ तुम्हाला मिळणार. आणि असंच प्रेम मला देत राहा. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे माहिती, इन्फॉर्मेशन मी सगळी टाकतो. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही पण ह्या देवदर्शनाला नक्की जावा. धन्यवाद.